तीर्थयात्रा 19 ऑक्टोबर बद्रीनाथातून स्टार्ट झालेलं आहे. आयचे एक 35 डेज झाले. आम्ही आज गोवाची एंट्री करलं आहे. स्टार्टिंग उत्तराखंड चाल झालेलं आहे. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, दिल्ली, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, कर्नाटक आज गोवा एंट्री करला असा. मध्ये खूप लोकांनी स्वागत करलं असा. टोटल किती जपकेंद्रांक तुम्ही आम्ही आजपर्यंत 99 जपकेंद्र दिला असा. आयचे 100 मासेचे 100 जपकेंद्र. आम्ही आज पैंगणी हॉटेल पैंगिणी रावतले.